चला, कढई गरम झालेली आहे, तर आपण हुलगे भाजून घेऊया. थोडं कमी गॅसवर ठेवायचं आणि हुलगे भाजून घ्यायचं. फूडी महाराष्ट्र आपले स्वागत करत आहे. आज आपली रेसिपी आहे हुलग्याचं माडगं. ह्या गावाकडच्या जुनी पद्धतीचं माडगं आपल्याला बनवायचं आहे. त्यासाठी आता हे भाजून घेतल्यानंतर वाटणार आहे मी, आणि मग आपलं माडगं बनवायला सुरू करू. हे भाजून घेतलेले कुलीत वाटून झालेलं आहे. तर आता आपण माडगं बनवायची सुरू करायचं. त्यासाठी आधी गरम पाणी करू. ते पाणी आता गरम झालं, त्याच्या आधी थोडंसं पीठ भिजवून घेऊया. हे आता थोडं पाणी घालून गरम पाण्यात टाकलं तर गुठळ्या होतील ना, गुठळ्या होऊन जायचे ना. झाले. आता आपण त्याच्यात हे भिजवलेलं पीठ घालूया. सर्वात आधी गूळ टाकूया, म्हणजे विरघळेल. हे पीठ टाकून घेऊया त्याच्यात. हे भिजवलेले पीठ सुंठ आणि बडीशेप हे घालूया. तांदूळ घालू थोडं. चवीपुरतं थोडंसं मीठ घालू. तर ही माडग्याची रेसिपी अशी आहे. लोक गावच्या ठिकाणी पावसातून शेतावरून येतात, पावसात भिजून. मग त्यांच्यासाठी ही रेसिपी हुलग्याचं माडगं हे खूप त्यांच्यासाठी आवडीने खातात. हुलग्याचं माडगं शेतावरून लोक कामावरून आल्याच्या नंतर हे हुलग्याचं माडगं खाण्यामुळं त्यांच्यात चांगली तरतरी येते. ही अशी पद्धत आहे. तर तुम्हाला आवडल्यास आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.